नमस्ते मुलांनो, आज मराठी वर्गात आपले स्वागत आहे. आज आपण अंक आणि पक्ष्यांची नावे शिकूया. सहा. सहा कबूतर. सहा कबूतर. सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात चिमण्या. सात चिमण्या. आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. कावळे. आठ कावळे. नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. पोपट. नऊ पोपट. दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मोर. दहा मोर. धन्यवाद मुलांनो.